ठाणे शहर शिवसेनेमध्ये बंडखोरी पाहायला मिळते। टेंबीनाका परिशाखा प्रमुख निखिल बुडजुडेंची बंडखोरी झालेली आहे। बुडजुडे अपक्ष अर्ज भरणार असल्याची माहिती मिळते। टेंबीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडेंची बंडखोरी आहे। त्यांनी बंडखोरी केलेली आहे आणि ते आता आपला अपक्ष म्हणून अर्ज भरणार आहेत। त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि आपला आता अपक्ष अर्ज दाखल करणार आहेत। ठाणे शहर शिवसेनेमध्ये बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळतंय। टेंबीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडेंनी बंडखोरी केलेली आहे। बुडजुडे अपक्ष अर्ज भरणार आहेत। टेंबीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे हे नाराज होते आणि त्यांनी आता बंडखोरी करत अपक्ष म्हणून आपला अर्ज भरण्याचा निर्णय घेतला आहे।